माणसाचं घेणं म्हणतात ते काही खोटं नाही. ज्या परमेश्वराकडे मी नित्य साकडे घातले त्या परमेश्वरानं माझं साकडं ऐकलं आणि प्रत्येक स्त्रियाच्या एकच सत्कार्य असतात ते म्हणजे ती आनंदी केव्हा होत असते तर एकाच वेळी तिच्या जन्माची सार्थकता केव्हा होती ज्यावेळी स्त्रीच्या कुशीफुलात मूल खेळतंय. जसं वेलीवर फूल तसं स्त्रीच्या कुशीफुलात मूल. झाडं वृक्ष असली म्हणून चालत नाही. त्या वृक्षावर झाडावर फळं आली तरच त्याला महत्व असतं. तसंच स्त्रीच्या जीवनात सार्थक केव्हा होत असतंय महत्व केव्हा येत असतंय तर तिच्या जीवनात एखादं मूल जन्माला आल्यानंतर ती खरी आनंदी होती. त्याचप्रमाणे आज मी स्वाभिमानाने अभिमानाने सर्वांना सांगू शकते आज खरं समाधान झालं. मी भाग्यवती ठरले त्यांच्या समवेत सप्तपदीची 7 पावले चालून या घरी पदार्पण केलं. आई बापाने सांगितलेलं की माझ्या हातावर त्यांचे शब्द झेलले आणि त्याचप्रमाणे माझं वर्तन ठेवण्यासाठी मी तत्पर झाले. आणि खरं म्हणजे ज्या दिवशी इथे आले त्या दिवशी मी भगवंताकडे एकच मागलं मनोमन भगवंत मला अहंकार गर्व देऊ नकोस धन दौलत याची अपेक्षा नाही मला. म्हणून मी एकच मागितलं हे देवा मला एकच दे. सुहासिनीच्या पंक्तीत गेल्यानंतर सर्वांसमोर आनंदाने स्वाभिमान सांगण्यासाठी मला एखादं मूल दे. हे मी मागितलं आणि त्याचप्रमाणे त्या भगवंतानं माझं कारण ऐकलं आणि मला याच्याबद्दल मी एकसारखी बोलते. लक्ष्मण काय म्हणावं तुला अरे मी तुझ्याबद्दल बोलते आणि तू एकसारखं झोपलीच होती. झोपळ बापाबरोबर बापासारखा राहतो झोपळ होय खरंच काय म्हणावं तुला हे दवाडा अरे हे चालवल्या अरे शकुल्या तुम्ही कुठं एकसारखा झोपतोय. प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी तू झोपायचं ना त्या त्यावेळी तुझ्यासाठी बाबा येईपर्यंत बाबा येतील लवकर पण बाबा येईपर्यंत तुला झोपण्यासाठी पाळण्याच्या दोऱ्या हाती धरून मी गोडच अंगाई गाय तुझ्यासाठी गाय तुझ्यासाठी गाय.
कसाही झालं तरी एक मी माणूस आहे, एका मुलाचा बाप आहे. आणि असंही असताना भगवंत दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी, तुझ्या व्रत प्राबल्यासाठी माझं हृदय कठोर कर. हे आकाशातील नवलक्ष तारांगणानो माझ्या देहात संचार करा. आणि हे शब्द मी माझ्या पत्नीला सांगण्यासाठी तत्पर होतो. स्वामींचा बा पण वेळ का लावला पाहूया तरी. हा लबाड त्यांची वाट पाहून पाहून झोपी गेला. पण हो, आज आनंदाचं साकलं मुळगुड त्यांचे गीत खाण्यासाठी स्वामी येतील मला ठाऊक आहे. खरंच का पाहूया का वेळ झाला, कशासाठी उशीर झाला हे प्रत्यक्षाने पाहू. सौभाग्यवती सौभाग्यवती सौभाग्यवती. स्वामी काय सांगितलं? काय पाहते मी काय पाहू. आनंद म्हणाले मला आशीर्वाद तुम्ही द्यायचा. आज तुमच्या नेत्रावरती पाहिलं तर मान दुखत आलंय. आणि नेत्रावरती गंगा म्हणावं त्याला कारण लक्ष्मी अगं याला कारण आहे. माझं काही चुकलं का? मुळीच का असेल? आत्मविश्वास मला माझी वाटे कुठेही चुकणार नाही. काय रडता? याला कारण आहे. असं कारण घडलं. लक्ष्मी राज दरबारी बसलो असताना समजा यदा कदाचित एखादा न्याय असा माझ्या जवळ आला तो त्यांच्या कौटुंबिक जीवनातील असेल, मग त्या कुटुंबाला कोणत्या पद्धतीने न्याय द्यावा हाच मी विचार करतोय. स्वामी आतापर्यंत प्रत्येक गरीब जनतेची दोरी इथं धरून तुम्ही त्यांच्या प्राणपणासाठी लढला. त्यांच्या प्रत्येकाच्या आपली मुलं समजून त्यांच्या इच्छा आकांक्षा गोड कौतुक तुम्ही पूर्ण करण्यासाठी तत्पर झाला. आपला विचार केला नाही, आपलं सुख पाहिलं नाही. मला ठाऊक आहे तुम्ही आणि मी आजवर आमच्या सुखाकडे पाहिलंच नाही. त्या प्रजाजनाचं सुख तेच आमचं सुखाचं आम्ही पाहिलं. मग लक्ष्मी का तुम्ही रडता? मला सांग, दुःख करण्याचं असं कारण कोणतं आहे? पतीची इच्छा पूर्ण करणं हे कुणाचं कर्तव्य? स्वामी हे विचारणं झालं का? हा, आतापर्यंत तुमच्या शब्दाबाहेर मी पाहून टाकलं नाही. जे तुम्ही सांगाल ते तुम्ही ऐकणार. याची जाणीव आहे का मला? तुम्ही का विचारता? कारण मन तिथे बनलंय. माझं मन पाहता का? मुळीच नाही. माझं का चुकलं का? तू कुठेही चुकणार नाही याची जाणीव आहे सांगावं मला. असं का? मला सांग, पतीची इच्छा पूर्ण
प्रणव हे माझं पत्नीचं कर्तव्य आहे. मग पतीने दिलेला शब्द तोच पत्नीचा शब्द ना स्वामी. एक वेळ नाही तर 10 वेळ सांगते. तुमचं सुख तेच माझं सुख, तुमचं दुःख तेच माझं दुःख. तुमचं दुःख हलकं करण्यासाठी तुम्ही कोणता शब्द असं नका दिला, तो शब्द मी पूर्ण करीन. समाधान वाटलं मनाला. हे शब्द ऐकून समाधान वाटलं मनाला. मग ऐक, आज तुझा सौभाग्याचा धनी एका स्त्रीला वचन देऊन वचनबद्ध झालेला आहे. आणि तो कशासाठी असेल तर निराधाराला आधार देणे हे राजकर्त्याचं कर्तव्य. काय वावगं केलं नाही. एक स्त्री माझ्याजवळ आली, आधार मागितला. नावलौकिक आहे तुमचं. आणि म्हणूनच त्याला आधार नाही, त्याला तुम्ही आधार दिला नाही. आधार मी देईन म्हटलं. पण निरसित असले तर त्यांना आश्रय हा, दिला. पण त्याचं दुःख निवारण करण्यासाठी त्याला जे हवं आधार देण्यासाठी मी तत्पर झालो. पण तिच्यावर तिचं समाधान नाही. तर वचन देऊन मला सांगा की मनातील असेल ती इच्छा पूर्ण करेन. तिला मागितलं, वचन मागितलं स्वामी. मी वचनही दिलं. स्वामी काय असेल ती इच्छा पूर्ण होईल. आपल्या जीवनात काही कमी आहे का? कोणीच नाही. फक्त तुम्ही वचन द्या मला दुःख करता का? एवढंच नव्हे तर पुढे वचन दिलं असेल ती इच्छा पूर्ण करेन. पण त्या स्त्रीची इच्छा काय माहितीये काय का? होते? लक्ष्मी त्या स्त्रीची इच्छा एकच आहे. काय म्हणून? राजा रुक्मांगदानो तिचा पत्नी म्हणून स्वीकार करावा आणि आधार द्यावा. मी नकार दिला आणि म्हणून नकार देता क्षणी राजा रुक्मांगद वचन भ्रष्ट अशा तऱ्हेचा डंका पेटवील म्हणून सांगू लागले. महादोष तुम्ही घेतला नाही आज. मग आज तुम्ही काय सांगितलं असं? याला कारण आहे. काय म्हणतो? कारण तुझ्याशी मी विवाहबद्ध झालोय. हो होय खरं आहे. अर्थात दुसऱ्या स्त्रीचा विचार मी माझ्या मनातही करू शकत अहो, नाही. पण तिनं जर असं भगिनी म्हणून आलं असतं तर काय वावगं ठरलं असतं का? पण तिला- स्वीकारलं असतं. तुमच्या मोठेपणासाठी, तुमच्या नावासाठी. राजकर्ते विलंब होतोय. माझ्या इच्छेची परिपूर्तता लवकरात लवकर व्हायला हवी. वचनाची पूर्तता करण्यासाठी मी तिला सांगितलं ही इच्छा सोडून दुसरी इच्छा माग. तिने उच्चिष्ट तांबूल दिले. हा, तू- पण ते तांबूल मी भक्षण करणार एवढ्यात शब्द बाहेर पडले. आज एकादशी आहे आणि त्या व्रतात असल्या कारणानं त्याही तिच्या म्हणण्याला मी नकार दिला. पण काय? तिची तिसरी इच्छा, अशी या दोन इच्छा पूर्ण होत नसतील तर तिसरी इच्छा पर्याय कोणत्या शब्दानं तू एक आई आहेस, तू एक मुलाला फसवली आहेस. पण ती इच्छा कोणती असेल तर राजे तुम्ही जर का माझ्याशी लग्न करत असाल, माझ्या हातचा उच्चिष्ट तांबूल जर का भाषण करत असाल तर राजा रुक्मांगद तुमचा मुलगा याचा शिरच्छेद करून मी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी वचनाच्या पूर्ततेसाठी राजा रुक्मांगद स्वतःच्या पत्नीच्या शरणी आलेला आहे. आत्मविश्वास मला माझी पत्नी मला वचनाची पूर्ण करणार आहे. मी ऐकलं असतं पण नाही. हे माझं ना होणार नाही. सगळं माझं ना होणार नाही. तुम्हाला नाही विषयाला कळलं. पती आणि पत्नी हे नातं होय. मला सुखा दुःखाची अर्धी अधिक वाटेकरी पत्नी असते. मी बोलले होते. स्वामी तुमचं दुःख ते माझं दुःख, हो, मी बोलले होते. तुमचं सुख ते माझं सुख, पण स्वामी, तुमचा शब्द तो माझा शब्द आहे, तुझे शब्द हा माझे शब्द पण स्वामी. काय. एवढे घणाघाती वार तुम्ही माझ्या छातीवर कराल एवढं पण छाती. मग या राजकारणाची अपकीर्ती होणार याची जाणीव आहे ना तुला? ऐका तुम्ही आज मला कळलं. मी तुमचं सर्व ऐकते याचा अर्थ असा नव्हे. तुम्ही केसाने माझ्या घरात ज्या बाळाला जन्म दिला अजून त्याने या जगात सत्याने त्याच्यावरती त्या सुद्धा वाळला नाही. हो, पुरुष तुम्ही किती कठोर असतात आज मला कळलं. बाळांतपणी आनंद घालताना मी बोलले. 9 मास 9 बायका 9 वेळे या बाळाला दिवस या बाळाचं वजन केलं ते पडले माझ्या बाळाला.
माऊली बघायला तो होत असताना किती याद ना मला झाल्या दुसरा जन्म प्राप्त झाला नाही तुम्हाला कळणार कसं कळणार तुम्हाला तरी झाली पाहिजे लक्ष्मी मला एकच तुझ्याकडून उत्तर हवंय काय म्हणतो वचनाच्या पूर्ततेसाठी स्वतःच्या पोटच्या गोळ्याचा शिरच्छेद करायला तुझी परवानगी आहे का नाही? कटू शब्द सांगत असताना प्रथम तर विचारलं असतं तिला शब्द देताना माझा मनाचा जरा तरी विचार केला का सांगा जरा तरी विचार केला का सांगा म्हणजे स्वतःच्या सौभाग्यापेक्षा स्वतःच मालक स्वतःचा मुलगा तुला जास्त प्रिय आहे मग ऐक या विश्वाचा विचार केला असेल तर सारी नाती क्षणी जाईल कोण कुणाची पत्नी कोण कुणाचा मुलगा कोण कुणाची बहीण कोण कुणाचा भाऊ ही नाती फक्त शब्दाने सांगण्यापुरती जाईल ज्यावेळी आनंदाचा क्षण असतो त्यावेळी सगळी नाती गोळा होतात पण ज्यावेळी दुःख प्रसंग येतो त्या दुःखात वाटेकरी म्हणून कोणीही येत नाही सगळी नाती दुःखाची आहेत असं नाही तर आज मला म्हणावं लागतंय कोण कोणाची पत्नी नाही याच्यासाठी या विश्वाच्या ठिकाणी वचन भ्रष्ट राजा रुक्मांगाचा नावावरती मातीमोल होण्यापेक्षा कमरेला विळखा घालून बसणारी ही रणरागिणी या रणरागिणीनं राजा रुक्मांगा स्वतःचा शिरच्छेद करून आपल्या जीवाचा मी कोण तुझा आज ऐकून येथे कटू शब्द मिळते काळा पर्वतापेक्षा दुःख माझ्यासोबत उभं राहिलं जेणेकरून माझ्या मनात काहीच कळलं नाही व माझं भान हरपलं काहीच निव्वळ स्वतःच्या रक्तासाठी पोटच्या गोळ्यासाठी स्वार्थी बनलेली स्त्री तू आहेस ऐका तुमचा शब्द मी पूर्ण करणार तर या एकापेक्षा दुसऱ्या मुलाला मी जन्म देईल तो परमेश्वर माझी सरकार ऐकेल स्वतःचा स्वार्थ समोर न ठेवता स्वतःच्या नवऱ्याने दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या पोटच्या गोळ्यांचा शिरच्छेद करण्यासाठी संमती दिली हा बाळ तुझं नाही त्या बाळावर या त्याच्या बापाचं प्रेम नाही असे शब्द ऐकता या बापाच्या हृदयाचे ठिकरे ठिकऱ्या झाल्या पण माणूस म्हणून जन्माला आल्याच्या नंतर दिलेला वचन दिलेले शब्द पूर्ण करण्यासाठी आलेल्या संकटाला धैर्य कोणतं द्यायला पाहिजे राजा माझ्या वडिलांची पूर्णता होते की नाही की मी जाऊ आतापर्यंत थांबला याच्यातच मी आपले आभार मानतोय मग लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल चिंता करू नका तेव्हा काय तुला ऐकून नाही गेलं माझ्या विचाराचा काय तेव्हा एवढा कोपरा काय कोपरा सका
काही झालं तरी शेवटी वचनाच्या पूर्ततेसाठी हे घडत आपल्याला करायचंय. शांत हो. शांत राहायचं. या भावनाची रंगत करून या यावेळी वचनाच्या पूर्ततेसाठी स्वतःच्या मार्गदर्शनाचे ज्यावर सामी केला त्यावरती सगळ्याचा अधिकार तुलाही मलाही हे भक्ता देवा तुझी भक्ती करत असताना राजा रुक्मांग कुठं रे चुकला कुठं कमी पडला म्हणून अशापर्यंत तुझ्या नावाचे तुझे नाव कसं मुका केलं याची श्रेय का केले नाही करे फळतीलच देवा सांगा म्हटलंय भक्त हो असे दुःखी कष्टी का होतात हा आत्मघात आपण का करण्यासाठी सिद्ध होतो देवा स्वतःच्या बाळाचा शिरच्छेद केला एका स्त्रीला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी पण स्वतःच्या बाळाचा शिरच्छेद करून रक्ताचा टिळा तिच्या मस्तकी लावणार हे वचन पूर्ण करण्यासाठी पुढे सरसावलं असता ती एकाएकी निघून गेली मी वचन भ्रष्ट म्हणून या विश्वात जगू का देवा सांग नाही हे राजा रुक्मांगद नाही तू वचन भ्रष्ट म्हणून या विश्वात नाही ओळखला जाणार मग पहा वचन भ्रष्ट झालं नाही असं तू म्हणतोय पण बालपणीचे बालक स्वतःच्या पोटाला विषार मारलं रे देवा राजा रुक्मांगद चिंता नसावी तुझा देव इथपर्यंत आलाय मग पहा चिंता होती तुझ्यावर प्रसंग उद्भवला आहे
आहे त्या व्यक्तीचं नाव या देवाला कळू द्या. देवा हा नाव तिने नाही मला सांगितलं. काय म्हणाला? फक्त वचन घेतलं एक निराधार स्त्री म्हणून सांगितलं. म्हणून सांगितलं निराधार मग पहा ज्या स्त्रीनं तुम्हावर हा प्रसंग उद्भवलाय त्या स्त्रीला हा वैकुंठीचा नारायण यावेळी शापवाणी देतो आहे. ही स्त्री या विश्वात एक चांडाळ स्त्री, एक त्रेता, एक पाल म्हणून जन्माला नाही. यावेळी तुला क्षमा नाही. एवढा कठोर शाप मला नको रे देव. हे विश्वकारण सुळीत चालण्यासाठी देवतांनी मला सांगितलं म्हणून ते मी केलं. परंतु देवा माझ्या हातून अपराध घडला म्हणून आपण मला शासन म्हणून शाप दिला. की कोणा मला शाप तरी नाही. त्याला दक्षिणा प्रतिज्ञेला प्रमाण अर्थात शापाला नाही. तुला शाप दिला आहे. या शापावर तुला उशाप नाही. पण ऐक, हे माझा भक्त हे माझं व्रत करत असतेवेळी त्या व्रतात तू खंड पाडलास. दशमी एकभुक्त, एकादशी निराहार आणि द्वादशीला या माझ्या व्रताचं संपन्न होतंय. आणि हे व्रत करत असतेवेळी दशमी एकभुक्त, एका वेळी निराहार करायचा असतो आणि द्वादशीच्या दिवशी याची पारण करावं. आणि हे पारण करत असतेवेळी या देवाचं सारे भक्तजन भजन पूजन करतील, कीर्तन करतील, जागरण करतील. पण पहा जो भक्त हे व्रत करत असतेवेळी जागर करत असतेवेळी मध्यंतरी झोपी गेला असेल तर पहा त्यावेळी तो भक्त जर का झोपी गेला असेल तर त्या ठिकाणी तू त्या भक्ताच्या पायांना चाटशील आणि त्या भक्ताला जे या व्रतामुळे जे पुण्य मिळालेलं आहे ते पुण्य तुला मिळेल. पण पहा असं होणार नाही आणि त्यांचं पुण्य तुला मिळणार नाही. म्हणून पहा यावेळी आजच्या दिनापासून तू या विश्वात एक त्रेता, एक चांडाळी, एक पाल म्हणून पडशील. ती बोलता बोलता मी ऐकलं देवतांनी हे कृत्य मला करायला लावलं. म्हणजे हे सर्व कर्तव्य देवतांचं होतं. मग देव हे कशासाठी रे? मग पहा राजकर्त्या देव हे कसोटीचे कडे आहेत आणि त्या कसोटीत भक्त जर का परिपूर्ण उतरला असेल तर त्यांना दर्शन देण्याचं कर्तव्य आम्ही देव करतोय. पण पहा तू जो दुःखी कष्टी होतोय हे देवा हा तुझ्याकडे साखर घातलं होतं आणि तेव्हा ते पूर्ण केलंच रे तू. आणि आज आई म्हणून मी तर स्वाभिमानाने मिळवत होते. पण या वचनासाठी शेवटी माझ्या बाळाचा मी घात केला, स्वामीने घात केला. हे लक्ष्मी लावणार एवढा ते सुद्धा भाग्य नाही. मी कमनशिबी ठरले रे देवा. चिंता नसावी. ज्याच्यासाठी आपण हे सारं करत होता जो पुत्र व्हावा म्हणून या देवाला तुम्ही भजत पूजत होता. मग पहा याच वेळी हा तुमचा देव तुम्हा पुत्राला धन्य धन्य झालो. आज पावन मला सांगायचं खरेदीने व्रत म्हणजे तुझं वैकुंठच्या नारायणाचं व्रत. हे व्रत एवढं कठोर आहे ते पूर्ण करत असताना अनेक संकटांना आम्हाला गेल्याने तोंड द्यावं लागलं. या दैवी तत्व तुझं आहे. पण देवा मला सांग रे आज तू आम्हाला बाळ दिलास आमचा पुनश्य. पण देवा माझी इच्छा आहे. अशी कोणती इच्छा? एकच इच्छा देवा या विश्वाच्या ठिकाणी विचार केला असेल तर मला माणूस म्हणून पुनश्च जन्माला घालायचं असेल तर या अयोध्येच्या पुण्यभूमीतच मला जन्माला घाल. एवढंच नव्हे तर या अयोध्येची प्रजा हीच मला त्याही जन्मी प्राप्त व्हावी.
एवढंच नव्हे तर लक्ष्मी सारखी भार्या संसारूपी जीवनात माझ्या सोबत यावी आणि देवा अशा तऱ्हेची तुझी भक्ती करत असताना तू माझी सत्व परीक्षा घ्यावी देवा, माझी सत्व परीक्षा घ्यावी आणि अंतिम क्षणी देवा तुझं मला दर्शन व्हावं हीच माझी इच्छा आहे. अरे प्रिय भक्ता, या देवा चिंता नसावी, कारण हे माझं व्रत ज्या भक्ता करवी परिपूर्ण झालं तो भक्त सदेह वैकुंठी, सदेह वैकुंठी, सदेह वैकुंठी.